श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। महाशिवरात्रीचं निमित्त साधून देवगड गव्हाणे येथील चित्रकारानं शंखावर शंकर साकारले। ॲक्रेलिक कलरचा वापर करून चित्रकार अक्षय मेस्त्रीनं 3x2 मध्ये हे चित्र साकारलंय। हे चित्र साकारण्यासाठी अक्षयला 3 तास लागले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।